नमस्ते, मी आज फोडणीचे पोहे बनवते आहे। त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते। 1 वाटी पोहे आहे, 1 काकडी घेतली, साल काढून बारीक तुकडे करून घेतले, 1 कांदा घेतलाय बारीक कापून, 1 टोमॅटो मोठा टोमॅटो घेतलाय बारीक कापून घेतलाय, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे, थोडेसे शेंगदाणे आहे, कोथिंबीर आहे, 1 मिरची कापून घेतली बारीक। हे फोडणीसाठी साहित्य घेतलंय। जिरा घेतला अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा आणि थोडासा हिंग घेतलाय पाव चमचा। चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, ओलं खोबरं आहे थोडंसं, साखर आहे 1 चमचा आणि थोडीशी हळद आहे। आता हे सर्व आहे ना तुम्हाला मी गॅसवर करून दाखवते। गॅस पेटवलाय, पॅन ठेवलाय। आता याच्यामध्ये आहे ना मी पोहे सुकेच भाजून घेणार आहे। पोहे जरा सुके भाजून कुरकुरीत करून घ्यायचे। पोहे चांगले भाजले आहेत। आता मी गॅस बंद केलाय। आता हे पोहे आहे ना छोट्या परातीमध्ये काढते, आपण बाउलमध्ये वाटग्यामध्ये काढू शकता। एकदम मस्त कुरकुरीत झाले आहेत। आता मी परत गॅस पेटवलाय आणि त्याच्यामध्ये आहे ना आता तेल ओतते आणि तेल तापल्यावर आपल्याला हे सर्व फोडणीचं साहित्य आहे ना जिरं, मोहरी आणि हिंग हे त्याच्यामध्ये टाकायचं आहे। आता हे तेल तापेपर्यंत आहे ना मी ते सर्व साहित्य मिक्स करून घेते पोह्यामध्ये। आता तिथे ना फोडणीचं मी तेल तापायला ठेवलंय आणि पोह्यामध्ये आहे ना हे सर्व साहित्य मिक्स करते। हे कांदा, टोमॅटो, काकडी, मिरची, हळद, हे मिरची पावडर आहे, थोडी साखर, आपल्याला गोड पाहिजे ना तेवढी टाकायची, कमी असेल तर कमी टाकायची। मी थोडे शेंगदाणे टाकते, थोडी कोथिंबीर आणि थोडी सजवण्यासाठी ठेवते। आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। आता हे असं करून आहे ना ह्याच्यावरती आपल्याला फोडणी ओतायची आहे। तेल तापलंय, त्याच्यामध्ये आता मोहरी, जिरं आणि हिंग टाकते। मोहरी आपली मस्त तडतडली आहे। आता हे आहे ना आपल्याला पोह्यामध्ये ओतायचं आहे। गॅस बंद केलाय आणि हे सर्व पोह्यामध्ये ओतते। आता हे आपल्याला हाताने मिक्स करायचे आहे, पण पहिलं तेल ओतलंय ना गरम म्हणून चमच्यानी सारखं करायचं। हे आता आपल्याला असं हाताने चुरायचं आहे, म्हणजे एकजीव करायचं आहे। कारण ते पोहे आहेत ना कुरकुरी, ते आपल्या काकडी मुले आणि टोमॅटो मुले एकदम स्मूथ होणार, एकदम नरम, खायला छान लागणार। एवढा खुशबू आलाय ना, एकदम मस्त छान वाटतंय। थोडासा खोबरा टाकते आणि थोडा खोबरा आहे ना वरती सजवायला ठेवते। असं हाताने आहे ना कुस्करायचा चांगला। एकदम मस्त छान झालेत बघा पोहे। असे तुम्ही पण बनवा मस्तपैकी घरामध्ये नाश्त्यासाठी, कोण पाहुणे आले चांगले तर त्यांच्यासाठी। आता हे खोबरं, कोथिंबीर असं वरून सजवायचं आणि त्याच्यावरती शेंगदाणे टाकायचे। आपली मस्त डिश झाली आहे पोह्याची। अशी तुम्ही पण बनवा आणि माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा।